विशाल गोलंदाजी मार्कवर मलंगडे इनकडून पहिला चेंडू वेलेप करतोय, सोडून देतोय. पंचांकडे पाहिलं जातंय, पंच कोणत्या प्रकारची खूण करत नाहीये. निर्धाव चेंडूची समाप्ती होते इथे. पुण्याचा विशाल गोलंदाजी मार्कवर, ड्रेसकोड खूप छान आहे दोन्ही संघांचा. ऑफसाइडला पुण्याचा क्षेत्ररक्षण शॉर्ट टर्मॅन बॅकवर्ड पॉइंट, एक क्षेत्ररक्षण स्वीपा कव्हर, एक कव्हर्स आणि एक क्षेत्ररक्षण मिड ऑफला आपण पाहू शकता. ऑन साईडला शॉर्ट पॉइंट लेग, एक क्षेत्ररक्षण मिड ऑनला, एक बॅकवर्ड स्कोअर लेगला. चेंडू फुल टॉस आहे यावेळेला मिडॉनच्या डोक्यावर खेळून करतोय. आउट फील्ड पास आहे, चेंडू थांबणार नाहीये. चेंडू सीमा पार, विशालच्या बॅट मधून पहिला दमदार चौकार. सोनू बांगर यांच्याकडून देखील शुभेच्छा आल्या त्या स्पर्धेला. ते देखील आपण बघितले तर समालोचन करतायत आपण बघितले तर बदलापूर विभागात. तर पुणे एका गोलंदाजी मार्कर विशाल राईट आर्म ओर तिकडे मार्क चेंडू या वेळेला मिड ऑफच्या डोक्यावर खेळून करतोय. पॉवर प्लेचा योग्य वापर, चेंडू पडल्यानंतर थोडासा गती कमी झाली. दोन धावा इथे मात्र मिळतात, चौकार जातोय. सॉरी कारण का इथून चेंडू दिसला नव्हता आम्हाला. आणि सलग दोन चेंडू ती दोन चौकार येतात. योगेश चांगली फलंदाजी बघायला मिळते आपण म्हणतो विशालच्या माध्यमातून. एक डावखुरा शैलीदार फलंदाज आहे, कारण जेव्हा जेव्हा आपण तो डावखुरा फलंदाज फलंदाजी करतो तेव्हा तेव्हा मात्र त्याची फलंदाजी पाहण्याची पर्वणी ठरते प्रेक्षकांना. तर धावसंख्या दाखल गाती आपण 8 पाहू शकता शिरोली संघाची. एक गौदेवी शिरोली संघ एक चांगला संघ, एक मजबूत असा संघ, चॅम्पियन संघ आहे. बलाढ्य म्हात्रेपाडा संघाला देखील त्यांनी फायनलमध्ये पराभूत केलं होतं. कालच्या दिवसात जर विचार केला तर म्हात्रेपाडा संघ फायनलमध्ये पोहोचलाय. तर विशाल पुणेचा गोलंदाजी मार्कवल मलंगड एनकडून राईट आप ओर तिकडे मारा करतोय. साकेला डावखुरा शैलीदार फलंदाज विशालने दोन चेंडू दोन चौकार दाखवले तिथे. मात्र चांगली फलंदाजी करतोय विशाल. पुण्याच्या क्षेत्रक्षमध्ये बदल केला जातोय. फटम उर्दकडे मार्ग होतो. हा चेंडू चांगला होता, लोअर फुलटा चेंडू ड्राईव्ह करतो इथे. मात्र मिड ऑफला एक धाव मिळते, एकने धाव संख्या वाढते. धाव संख्या धाव फलकते आपण पाहू शकता यावेळेला 9 धावा. पहिल्या फेरीतील तिसरा सामना, त्यानंतर सामना असणारे पहिल्या फेरीतील चौथा सामना. जय गोलोबा क्रीडा मंडळ आपण म्हणतोय जांभिवली गाव विपक्ष फन्सीपाडामध्ये सामना असणारे. तर सायकेला फलंदाज येतोय. आता प्रथमच आपण इथं रेवना देतोय उजव्या हाताचा फलंदाज. रेवनासाठी क्षेत्ररक्षण ऑन साईडला शॉट आपण बघतोय. पॉइंट लेग बॅक, एक क्षेत्ररक्षण शॉर्ट लेगला बॅकवर्ड स्कोअर लेग. चेंडू ऑन साईडला मनगट रसायने वळवलं. पॉवर प्लेचा योग्य वापर, आउटफील्ड पास आहे. चेंडू थांबणार नाहीये, चेंडू सीमा पार, दमदार चौकार. बघा योगेश मडवी आपण बघितलं लेग स्टंपवर चेंडू टाकला आणि फक्त फ्लिक केला इथं. मात्र मनगडच्या सायने काय टायमिंग आहे, नजाकत बरा फटका बघायला मिळतो रेवनाथच्या बॅट मधून. तर धावसंख्या दाखवल का 13 धावा. विशाल मागडा ठरतो. विशाल पुण्याचा गोलंदाजी मार्कवर मलंगड एनकडून राईट आर्म राऊंड देखील मार्क होतो शाकेला रेवनाथ. हा चेंडू फुल टॉस आहे, ड्राईव्ह केला इथे. मात्र एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये जोपर्यंत 30 सर्कल मध्ये चेंडू फीड होईल एक धाव मिळते. काय चांगली फलंदाजी करतात दोन्ही फलंदाज. चौकार मारल्यानंतर सिंगलने स्ट्राईक रोटेट करतो इथं. मात्र पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आई गावदेवी शिरवी संघाची धावसंख्या बिनबाद 14. चला लवकर आपण आदर्श इलेव्हन जांभिवलीपाडा संघ लगेच क्षेत्रक्ष लावून घ्या. डीजे मास्टर चौकार षटकार षटक संपल्यानंतर आपण डीजेचा वापर करा. डीजे मास्टर आमचे मोरे नवीन डीजे मास्टर आहेत, काय हरकत नाही आहे. जशाशा तुम्ही स्पर्धा कव्हर कराल तुम्हाला अनुभव येईल. एक निसर्गरम्य असं आहे मैदान आपण बोलले तर इडन गार्डन बोनवली एमरसन कंपनीच्या बाजूला आपण पाहू शकता हे मैदान. खूप चांगलं मैदान, एक आपण तो व्यासपीठ देखील एक निसर्गरम्य असा व्यासपीठ आपल्याला बघायला मिळतंय. तर पाहिजे तर जांभिवलीपाडा संघाकडून गोलंदाजी मार्कवर कोण येतं, दुसरं षटक कोण घेऊन येतं यावेळेला. सागर येतोय एमरसन कंपनीच्या एंडकडून. तर स्ट्राईक एंडला फलंदाज आपण पाहू शकता उजव्या हाताचा फलंदाज रेवनाथला आपण पाहू शकता. रेवनाथने एक चौकार दाखवलाय ऑन साईडला क्षेत्र
संख्या 14 तो सागर गोलंदाजी मार्कवर लेफ्ट आर्मर गोलंदाज आपण पाहू शकता। चेंडू ऑन साइडला मनगटाच्या सायने वळवायचं होतं, इथं मात्र धावपाची संधी होती, एक धाव इथे मात्र मिळते, एक ने धावसंख्या वाढते, धावसंख्या धाव फलकात आपण पाहू शकता या वेळेला 15 धावा। जय पवार जरा आम्हाला खून कची लेग बाय का बॅटकडे, यस लेग बायच्या स्वरूपात धाव मिळते, कारण जेपी जेव्हा जेव्हा पंच असतात तेव्हा तेव्हा योग्य निर्णय येतो। आता मात्र डावखुरा फलंदाज येतो विशाल, एक स्टाइलिश क्रिकेटर पाहू शकता आपण शिरोली गावचा। क्षेत्रक्षमध्ये बदल करावा लागतो, डाव्या आणि उजव्या हाताची जोडी मैदानात असल्यामुळे तर डावखुरा गोलंदाज सागर आता मात्र पुण्याच्या गोलंदाजी मार्कवर लेफ्ट हँड उहुर्देकडनं मारा करतोय। ऑन साईडला क्षेत्रक्षण आपण पाहू शकता, एक क्षेत्रक्षण शॉर्ट पॉइंट लेग बॅकवर्ड स्क्वेअर लेग, एक क्षेत्रक्षण मिड विकेट रिजनमध्ये तैनात आहे, एक मिडॉनला क्षेत्रक्षण आपण पाहू शकता। ऑफ साईडला शॉर्ट टारबॅन शॉर्ट लेग लेग आपण बघितलं तर एक गलीमध्ये क्षेत्रक्षण पाहू शकता, एक क्षेत्रक्षण स्वीप कव्हर रिजनमध्ये एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये आणि एक लॉंग अपला क्षेत्रक्षण आपण पाहू शकता। तोपर्यंत सागर गोलंदाजी मार्कवर लेफ्ट हँड उर्दकडनं मारा करतोय, स्ट्राईक एंडला फलंदाज विशालला आपण पाहू शकता। चेंडू ऑन साईडला हुक करायचा होता इथे मात्र थोडासा गती कमी करून चेंडू टाकला होता, यष्टीरक्षक यावेळेला चपळाई दाखवत नाहीये, लेगबायच्या स्वरूपात एक धाव मिळते इथे मात्र शिरोली संघाला, एक ने धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या धावफल गती 16 धावा आपण पाहू शकता। आपण ही स्पर्धा पाहता जय गोलोबा क्रीडा मंडळ ग्रामस्थ मंडळ जांभिवली जांभिवली गाव चषक 2019 वर्ष चौथ अतिशय चांगली स्पर्धा आपल्याला बघायला मिळते। स्पर्धेचा तब्बल पारितोषिक बघितलं 75,000 रुपयाची स्पर्धा, त्यावेळेला पुढे सरसलाय बॅकपडू जातोय, चेंडूला कट करतोय, चेंडू जातो स्वीप कव्हर रिझनमध्ये जोपर्यंत चेंडू फील्ड होईल, एक धाव मिळते इथं मात्र रेवनाथला, एक धाव मिळते इथं शिरोली संघाला, धावसंख्या धावफल गती 17 धावांची पार्टनरशिप बघायला मिळते, कारण पहिल्या षटकात धावा आल्या तर आपण जर विचार केला तर 14। चांगली गोलंदाजी करतोय डावखुरा गोलंदाज आपण मित्र सागर, अमरसन कंपनीच्या एंडकडून लेफ्ट हँड ओव्हर तिकडे मारा करतो स्ट्राईकरला विशाल डावखुरा फलंदाज, चेंडू ऑन साईडला हुक करायचा होता, लीडिंग एज फलंदाज बाद सागरला मिळणारी पहिली सफलता, विशाल बॅक टू पवेलियन। नवीन फलंदाज येतोय उल्हास, उल्हास येतो इथे मात्र नवीन फलंदाज, पाचला उल्हास कशा प्रकारे फलंदाजी करतोय। सागरला इथं मात्र सफलता मिळाली, आता मात्र रेवनाथ आणि उल्हास ही जोडी उल्हास बघितलं तर आक्रमक खेळाडू आहेत, फलंदाज आहे आक्रमक, पण मात्र आक्रमक फलंदाजी करावी लागणार आहे। सागर एमएसएन कंपनीच्या एंडकडून लेफ्ट हँड ओव्हर तिकडे मारा करतो स्ट्राईकला रेवनाथ, चेंडू ऑन साईडला पुल केलाय, चेंडू जातो मिड विकेटला, शतश डीप मधनं येतोय, दोन धाव पूर्ण होतात का पाहायचंय, दोन धावा इथे मात्र पूर्ण केल्या जात आहेत। शशांक पाटील मात्र इथं कोणत्या प्रकारची खून करत नाहीत, दोनने धावसंख्या वाढते, धावसंख्या पुढे सरकताना आपण पाहू शकता 19 धावा। रेवनाथ चांगली फलंदाजी करतोय इथं मात्र, कारण रेवनाथला माहिती आहे एका कोणतरी फलंदाजाला आता जबाबदारी घ्यावी लागणार आहे। सागर गोलंदाजी मार्कवर लेफ्ट हँड ओव्हर तिकडे मार्क स्ट्राईकला रेवनाथ, जांभिवली पडावी पक्ष शिरोलीमध्ये सामना पाडू शकता। आ चेंडू खूप चांगला होता, गतीमध्ये परिवर्तन पडल्यानंतर थोडासा चेंडूला बाहेर काढला, यावेळेला गतीमध्ये बीट होतो, यावेळेला फलंदाज रेवनाथ निर्धाव चेंडूची समाप्ती, दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या फक्त आणि फक्त एक गडी बाद शिरोली संघाची 19। या षटकाचा विचार केला तर अतिशय चांगली गोलंदाजी केली सागरने, फक्त आणि फक्त 5 धावा दिल्या आणि एक महत्त्वपूर्ण सफलता देखील मिळाली। तर पंचीपाडा संघाचे संघनायक जर आपण आला असाल तर आयोजकांशी संपर्क साधायचे, सामना असणारे जय गोलोबा
क्रीडा मंडळ जांभिवली म्हणजे आपण इथे यजमान विपक्ष पाहुणे असा सामना बघायला मिळणार आहे. बिग फाईट असणार आहे. तर गोलंदाजी मार्कवर येतो, तिसरं षटक घेऊन येतोय महेश. महेश गोलंदाजी मार्कवर स्ट्रायकला आपण पाहू शकता. उल्हास P1 संपलाय, P2 संपलाय. पंचाच्या भूमिकेत शशांक पाटील, मॅन फ्रॉम संदब जय पवार, मॅन फ्रॉम कल्याण जेपी पॅनल सातत्याने स्पर्धा कव्हर करत असतं. ड्रेस कोड खूप चांगले आहेत जेपी पॅनलकडे. काल बघितला ब्ल्यू कलरचा आपण ड्रेस पाहिलाय, आज पिंक कलरचा पाहतोय. तर महेश गोलंदाजी मार्कवर आपण मिळले तर मलंगड एंड कडून स्ट्रायकरला फलंदाज उल्हास. उल्हास एक आक्रमक असा फलंदाज, पण आता मात्र पाहिजे फलंदाजी कशी करतो इथे मात्र उल्हास. उल्हास स्ट्राइक एंडला, महेश गोलंदाजी मार्कवर, जरा स्पीड अप करायचा सामना. महेश गोलंदाजी मार्कवर, चेंडू इथं मात्र ड्राइव्ह केलाय. चेंडू आता ऑन साइड ला एकदा पूर्ण करतोय. मिडू कॅच असेल, चेंडूला उचलतोय. दोन धावा इथून मात्र पूर्ण केल्या जात आहे. थोडस आपण म्हणतो मिसअंडरस्टँडिंग झाले होते दोन फलंदाजांमध्ये, का धाव घ्यायची का नाही, पण मात्र उल्हास आपण इथं उल्हास नाही गेले. माझा कॉल, मी जाणार डेंजर एंडला. आणि दोन धावा इथं मात्र पुढे आपण भेटतोय. दोन धावा मिळत आहेत सिरीज संघाला आणि दोन धावसंख्या पुढे सरसते. धावसंख्या धावफलकाती 21. तर पुणे गोलंदाजी मार्कवर महेश राईट आर्म राऊंड कडे मारा करतोय मलंगड एंड कडून. उल्हास ने खातं उघडलं इथं मात्र दोन धावेने. उल्हास राईट आर्म राऊंड कडे मारा करतो स्ट्राईक. फलंदाज उल्हास महेश. आज चेंडू स्विच इट केला इथं मात्र बॅकवर्ड पॉइंटला मिसफील्ड होते इथं मात्र. खरं का आपण इथं उल्हासला एक जीवदान मिळालं ह्या आधी, आणि आता मात्र आपण इथे पुन्हा एकदा मिसफील्ड होते. एक धाव मिळते इथं मात्र शिरवली संघाला. शिरवली संघाची धावसंख्या आपण पाहू शकता या वेळेला 22 धावा. तर गोलंदाजी मार्कवर महेश राईट आर्म राऊंड इकडे मार्कवर सायकलला रेवणातला आपण पाहू शकता. हा चेंडू गतिमादी परिवर्तन, अप्रतिम ऑफ ड्राय. चेंडू जातो एक्स्ट्रा कावा डीप लॉंगांच्या मधून सीमा पार चौकार. बिंदा शिशवे, मला वाटतं आजच्या दिवसात तिला शॉर्ट ऑफ द डे असेल. काय फ्रंट फुटरला हाफ वाली आणि चेंडूला एक्स्ट्रा कवर, आणि आपण म्हणले तर डीप लॉंगाच्या मधनं खेळून काढलाय. खूप चांगला फटका रेवणाचा. तर पुन्हा एकदा आपण म्हणले तर महेश गोलंदाजी मार्कवर स्ट्राईकला रेवणातला आपण पाहू शकता. राऊंड कडे मारा करतो महेश. चेंडू फ्रंट फुटर पुन्हा एकदा आले होते, ड्रिल करून दाखवतं की कशा प्रकारे आपण बघतो एक्स्ट्रा कवर रिजमधून चेंडू पुन्हा एकदा काढायचं होतं. पण आता मात्र चेंडूला गती जास्त होते आणि गतीने मात्र इथं बीट करतो रेवणातला. धावसंख्या सिरीज संघाची प्रथम फलंदाजी करताना 26 धावा एक गडी बाद, तिसरं झडक प्रगती पाथावर आहे. तर पुन्हा एकदा महेश गोलंदाजी मार्कवर अदर्श 11 जांभिवलीपाडा संघाकडून. त्याला पुढे ससलाय खूप चांगला ऑफड्राय. पुन्हा एकदा चेंडू गॅप मधनं जातोय, डीप मधनं शतशकाला त्याला भेदून मात्र चेंडू सीमा पार देतो चौकार. आपण बघितले तर या स्पर्धेचे प्रमुख आपण तर या मंडळाचे आधारस्तंभ असतील मात्र बिंदा शिशवे डोळ्यात तेल घालून सामना आपल्या शैलीने पाहतायत की काय चांगले ऑफड्राय बघायला मिळतात इथं मात्र. पण इथं महेश गोलंदाजी मार्कवर राईट आर्म राऊंड तिकडे मार्क होतो सायकला रेवणात. आ चेंडू इथं मात्र कट करतोय शॉर्टरमॅनला, चांगलं क्षेत्र शोधतो, डायरेक्ट हिट केलं इथं मात्र. एकदा पूर्ण केली, एकपेक्षा जास्त काही मिळणार नाहीये. एकने धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या दाखवल करते आपण पाहू शकता 31 धावा 3 षटकाच्या समाप्तीनंतर. ड्रिंक्स ट्रॉली देखील मैदानात जाते. तर पुन्हा एकदा विनंती करतोय फणसीपाडा संघाय संघनायक आणि जय गोलवा मित्रमंडळ जांभिवली गाव संघाचे संघनायक डीजे.
तुझे मासे थोड़ा सा वॉल्यूम दिया। हेलो चेक, हेलो चेक, हेलो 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 चेक, थैंक यू। साउंड थोड़ा सा असा फिरवायचा आहे आमच्या समायोजन कक्षाकडे, साउंड फिरवायचा थोड़ा सा। हेलो हेलो तर धावसंख्या दाखल करते आपण पाहू शकता, यावेळेला तीन षटकाच्या समाप्तीनंतर 31 धावा आपण पाहू शकता। योगेश यावेळेला 10.33 सरासरी धावा कुठल्या आहेत इथं मात्र, तर पाहिजे अजूनही दोन षटकांचा खेळ बाकी। आता पाहिजे गोलंदाजी मार्कवर कोण येतं, यावेळेला सागर येतोय, ज्या सागरने 5 धावेचा षटक फेल तो सागर पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर येतोय एमरसन कंपनीच्या एंडकडून। तर स्ट्रायकरला फलंदाज रेवनाथला मात्र इथून अटॅकिंग क्रिकेट खेळावं लागणार रेवनाथ, आणि आपण बोलले तर उल्हासला इथून मात्र 50 ते 55 धावा कुठे असेल तर आक्रमक फलंदाजी करावी लागणार आहे। P1 P2 संपलाय, चौथं षटक आता प्रगती पथावर आहे। ऑफसाईडला शेतशन, शॉर्टमॅनला एक बॅकवर्ड पॉईंटला शेतशन, एक एक्स्ट्रा कव्हर रिझर्व मध्ये, आणि आपण तर स्वीपा कव्हरचा शेतशन 30 सर्कलच्या बाहेर आहे। चेंडू सरळ बॅटने खेळून करतोय, चेंडू जातोय यावेळेला ब्रिश लॉंग रेंज मध्ये, शतक घेतो इथं मात्र थोडासा फंबलिंग झाला होता, दोन फलंदा मध्ये संवाद झाला नव्हता, पण मात्र थोडासा आपण बघतो शतक वेळ घेतला आणि इथं मात्र फायदा मिळाला या दोन फलंदाने। दोन्ही धावसंख्या वाढते, धावसंख्या 10 फलकते आपण पाहू शकता यावेळेला 33 धावा। प्रत्येक धाव आपण बघितले तर लक्ष इथं मात्र मोठं करणार आहे। तर पुण्याचा गोलंदाजी मार्कवर आपण इथं आदर्श लिव्हन जांभिलीपाडा संघाकडून सागर येतोय एमआयडीसी एंडकडून, लेफ्ट हँड ओव्हर तिकडे मारा करतोय स्ट्राईक एंडला रेवनाथ, फुल टॉस होता यावेळेला, आपण इथं बघितलं तर पल्लू शॉट खेळायचा होता, शतरक्षक येतोय बॅकवर्ड स्कोअर लेग रिझन मधनं, चेंडूला फीड करतो, एक धाव इथं मात्र मिळतोय, पंचांच्या बाजूने चेंडू गेलाय, एकने धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या अफल करते आपण पाहू शकता 34 धावा। तर सागर गोलंदाजी मार्कवर खूप चांगली गोलंदाजी बघायला मिळते सागरच्या माध्यमातून, कारण का धावा इथे मात्र अंकुश लावण्यात यश मिळतो आतापर्यंत। आता स्ट्राईक एंडला फलंदाज आक्रमक फलंदाज उल्हास पाहिजे कशाप्रकारे आता गोलंदाजी करतोय, चौथं षटक प्रगतीपथावर आहे, धावा थोड्या कमी आल्या आहेत इथून मात्र शिरली संघाला आक्रमक फलंदाजी करावी लागणार आहे, हवाई हल्ले करावे लागणार आहेत दोन फलंदाजांना। सागर लेफ्ट हँड ओव्हर तिकडे मारा करतोय, फुल टॉस होता यावेळेला, लोअर फुल टॉस चेंडू, थोडासा ऑप्शनच्या बाहेर चेंडूला पिचिंग केलाय, बॅट आणि चेंडूचा काय संपर्क होत नाही, निर्धाव चेंडूची समाप्ती। पुणे गोलंदाजी मार्कवर आपण पाहू शकता यावेळेला सागर खूप चांगली गोलंदाजी करतोय, लेफ्ट हँड ओव्हर तिकडे मारा करतो स्ट्राईक एंडला उल्हासला आपण पाहू शकता, चेंडू अजून एक आपण ब्लॉक करतो, चेंडू फेकला होता इथं मात्र पायचीच अपील होत आहे, लेग बिफोरच्या माध्यमातून फलंदाज बाद होतोय, थँक्यू डीजे। नवीन फलंदाज येतोय परेश, बघा उल्हासला ज्या कामासाठी पाठवलं होतं ते काम त्याकडून झालं नाहीये, कारण का मैदानाच्या बाहेर तुम्ही चांगली का आपण म्हणजे तर फलंदाज बघत असता कशावर फलंदाजी करायची, पण ती फलंदाजी उल्हासला मात्र जमली नाहीये। आता मात्र परेश आलाय, तर रेवनाथला स्ट्राईक देणं फार गरजेचं आहे, काय गोलंदाजी करतोय इथून मात्र आपण म्हणजे तर सागर जबरदस्त गोलंदाजी, P2 मध्ये देखील चांगली गोलंदाजी केली, आता मात्र तेवढीच चांगली गोलंदाजी बघायला मिळते। आता परेश येतोय, परेशसाठी क्षेत्रक्षण ऑन साईडला, शॉर्ट फाईन लेगला आपण क्षेत्रक्षण पाहू शकता यावेळेला, मिड विकेटला एक क्षेत्रक्षण आपण पाहू शकता, बॅकवर्ड स्कोअर लेगला क्षेत्रक्षण पाहू शकता, चेंडू खोलवर टप्प्याचा बॉलर बॅक टू ड्राईव्ह, अतिशय चांगली गोलंदाजी बघायला मिळते सागरच्या माध्यमातून, सागर पाटील काय गोलंदाजी करतोय, खेळपट्टीचा पूर्णपणे फायदा करतोय इथं मात्र, कारण डावखुरा गोलंदाज एक अँगल बनून गोलंदाजी करतोय, लेफ्ट हँड ओव्हर तिकडे मारा करतोय, चेंडू ऑन साईडला पुल करता होता, खूप चांगलं क्षेत्रक्षण बघायला मिळते 30 सर्कल मध्ये, शॉर्ट फाईन लेगला, नक्कीच मित्र म्हणेल 3 धाव वाचवलेत आपल्या संघासाठी अजूनही इथं। एकने धावसंख्या वाढते, धावसंख्या 10 फलकते आपण पाहू शकता यावेळेला,
35 धावा। तर चार षटकांचा खेळ संपला। योगेश मडवी विचार जर केला तर चार षटकामध्ये 35 धावा आल्या इथं मात्र। धावगती आपण जर विचार केला तर धावसंख्या दाखल करते आपण बघू शकता इथं मात्र 8.75 सरासरीने धावा कुठल्या आहेत। आता मात्र अंतिम षटक असणार आहे। या अंतिम षटकामध्ये आता रेवनाथ आणि आपण इथं परेशी जोडी पाहिजे कशाप्रकारे फलंदाजी करते, काय गोलंदाजी केली या षटकामध्ये। आपण म्हणले तर सागरचा विचार केला तर या षटकामध्ये देखील आपण म्हणजे तर फक्त आणि फक्त चार धावले म्हणजे दोन षटकाचा विचार केला तर 9 धावा आणि गडी बाद केला तब्बल आपण म्हणले तर विचार केला तर दोन गडी बाद केलेत। जबरदस्त गोलंदाजी जरा टाळ होऊन देते सागरसाठी। काय गोलंदाजी केली, दबाव निर्माण केला आणि आपण तर दबावाखाली वावरताना दिसला शिरवली संघ। तर आता अंतिम षटक घेऊन येतो यावेळेला गोलंदाज राकेश येतोय। राकेश वैयक्तिक पहिलं संघाचं अंतिम षटक घेऊन येतोय। तर स्ट्राईक एंडला फलंदाज आपण पाहू शकता यावेळेला परेशला मात्र हवाई हल्ले करावी लागणार आहेत। इथून तर 50 धावांना गवस निघालायची असेल तर आता मात्र या षटकात कमीत कमी 15 जास्त धावा कराव्या लागणार आहेत। 50+ धावा करायच्या असेल तर ऑन साईडला क्षेत्ररक्षण आपण पाहू शकता यावेळेला लॉंग लिटरीज मध्ये बॅकवर्ड स्कोअर लाईक मिड विकेट लॉंग ऑनला क्षेत्ररक्षण। पहिला चेंडू खूप वेगवान फेकला इथं मात्र पण दिशेवरती नियंत्रण राहत नाही राकेटचा। ऑप्शनच्या बाहेर जाणारा चेंडू पंच वाईट चिकून करतात। एकने धावसंख्या पुढे सरकते। धावसंख्या धापल करती 36 धावा आपण पाहू शकता शिरोली संघाची प्रथम फलंदाजी करताना। दोन गडी बाद 36। विकेट आणि टॉसला महत्व नाहीये, कंपल्सरी चेसिंग आहे। तर चला फन्सीपाडा संघाचे संघनायक यायचं नाणेफेकीसाठी राकेश। चेंडू इथं मात्र खूप चांगला फेकलाय, बॅटची कट घेऊन वन बाउन्स इष्टक्षाकडे जातोय। निर्धाव चेंडूची समाप्ती होते। बघा पहिला चेंडू वाईट फेकल्यानंतर खूप चांगलं कम बॅक बघायला मिळतं राकेशच्या माध्यमातून। पाच चेंडूंचा खेळ अजूनही बाकी आहे। फन्सीपाडा संघाचे संघनायक यायचं नाणेफेकीसाठी जय गोलोबा। जांभिवली संघाचे संघनायक इथे तयार आहेत सज्ज आहेत। राकेश राईट आर्म उर्दूकडे मारा करतोय। फुल टॉस आहे, स्क्वेअर ऑफ द विकेट, 200 गॅप मधनं चेंडू सीमापार चौकार। तर धावसंख्या धावफल करते आपण पाहू शकता 40। चेंडू बाकीत अजूनही या षटकातील चार। म्हणजे आपण जी धावसंख्या संघनायकाने सांगितली होती की आम्ही 50+ जास्त धावा करू, त्या धावा आता इथे होत आहेत का पाहिजे। परेश स्ट्राईक एंडला आहे तर 9 षटकला रेवनाथ आहे। चार चेंडूचा खेळ अजूनही बाकी आहे। आपण बघते टिप लॉंग ऑन आणि बॅकवर्ड स्कोअर लेग रिजन मधनं चेंडू सीमा पार गेला होता। हा चेंडू सर्रा बॅटने खेळतोय, स्वीट लिट टायमिंग, चेंडू आउट ऑफ पार्क, षटकार। षटकाराने धावसंख्या वाढते, धावसंख्या धावफल करते आपण पाहू शकता 46। आता मात्र परेशनी जबाबदारी स्वीकारली आहे। खरं क्रिकेटमध्ये जबाबदारी घेणं फार अवघड असतं, जबाबदारी ढकलणं फार सोपं असतं, पण जबाबदारी स्वीकारली आहे। राकेश पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करतोय। हा चेंडू यावेळेला मिस टाइम शॉट आहे, चेंडू हवेत होता। स्वीपर कव्हर रिजनमध्ये गोलंदाज जाऊन चेंडूला फीड करतोय। इथं मात्र दुसरी धाव पूर्ण होते का पाहिजे, नाही, कारण का फलंदाज मात्र इथे दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात बाद येतो। पण एक धाव मिळते, एकने धावसंख्या पुढे सरकते। धावसंख्या धावफल करते शिरोली संघाची 3 गडी बाद 47। रेवनाथ बाद होतोय, इथं मात्र सांघिक यश मिळतोय। तर नवीन फलंदाज येतोय आशीर्वाद, आशीर्वाद। तर सायकेनला फलंदाज आपण पाहू शकता यावेळेला परेश आहे। तर राकेश अंतिम षटकातील काही चेंडू बाकी, धावसंख्या 47। राकेश तो परेश चेंडू इथं मात्र शप्पल झाले ते, पण चेंडू मात्र एष्ट्यांचा वेध घेतोय। फलंदाज परेश बॅट पवेलने राकेशला मिळणारी पहिली सफलता। तो
थँक्यू डीजे। जर जांभिलीपाडा संघाने आज सामना जिंकला तर सचिन वाडील यांच्याकडून 2000 रुपयाचं पारितोषिक मिळणार आहे त्यांना। नवीन फलंदाज येतोय तेजस, राकेश तेजस राईट आर्म ऊर्ध्वकडे मारा करतोय। चेंडू इथं मात्र ऑन साईडला खेळायचा, चेंडू व्यवस्थित बॅटच्या संपर्कात नाहीये। चेंडू जोपर्यंत आपण होतोय लॉंगाचा सिलेक्शन मिडॉनला येईल, फीड करेल चेंडूला, अवधी होता इथं मात्र दोन धाव कंप्लीट होणार नाहीये कारण फलंदाज बाद होतोय। एकने धावसंख्या पुढे सरकते, धावसंख्या धावफलका ती 48-49 धावांचं लक्ष असणारे इथं मात्र आदर्श 11 जांभिवलीपाडा संघाला 9.8 सरसरीने धावा कुटाव्या लागणार 49 धावा। तर पुन्हा एकदा विनंती करतो फणसीपाडा संघाचे संघनायक आणि जांभिवलीगाव संघाचे संघनायक यायचं नाणेबेकीसाठी। थँक्यू डीजे। तो चला जांभिवली संघाचे संघनायक इथे सज्ज आहेत, फणसीपाडा संघाचे संघनायक आपल्याला अंतिम कॉल असणार आहे। तर धावसंख्या धावपळ 48-49 धावांचं लक्ष ते म्हणजे आपण आता आदर्श 11 जांभिवलीपाडा संघाला सामना जेव्हा सुरू होईल तर जाऊया कॉमेंट्री बॉक्स मध्ये। आपण सज्ज आहेत योगेश मडवी, धन्यवाद। तो थैंक यू सो मच भालू, फिर एक बार सभी दर्शकों का स्वागत करता हूं, लेकर चलता हूं क्रिकेट की सदाबहार बेहद खूबसूरत रंगीन दुनिया में, जहां प्रतियोगिता का आयोजन गोलोबा क्रिकेट टीम जांभिवली आयोजित जांभिवलीगांव चषक 2019 का ये सफर दोस्तों आज का आखिरी दिन है। आज मेगा फिनाले, आज मेगा फेस्टिवल, सभी दर्शकों का फिर एक बार मैं तहे दिल से स्वागत करता हूँ। यूट्यूब के माध्यम से जो भी दर्शक मुकाबले को एंजॉय कर रहे हैं उन सभी दर्शकों का हम फिर एक बार स्वागत करना चाहेंगे। मुकाबला तीसरा मैदान के ऊपर चलता हुआ सिरिवली बनाम जांभिवलीपाडा के बीच, टॉस जीता था जांभिवलीपाडा टीम ने, फील्डिंग करने का निर्णय लिया और बल्लेबाजी का न्योता दिया था। 5 ओवर में मैदान के ऊपर सिरिवली टीम ने 48 रन बनाए और 49 रनों का लक्ष्य रखा आने वाली 5 ओवर में। पहला मुकाबला रहा था बिल्कुल यहां पर चिकलोली ठाकुरपाड़ा बनाम काकोले के बीच, जहां पर काकोले टीम ने बल्लेबाजी करते हुए बिल्कुल यहां पर 42 रन बनाए थे, उसके बाद में 43 रनों का लक्ष्य रखा था, तो उस लक्ष्य को पीछा करते हुए चिकलोली ठाकुरपाड़ा टीम ने मुकाबला जीता। अनिकेत रहे थे मैन ऑफ द मैच। दूसरा मैच दिलचस्प रहा, दर्शकों को भारी बैटिंग देखने को मिली थी। पहले बल्लेबाजी करने वाले मांगरूल टीम की ओर से खासतौर पर सुनील ने 41 रन की पारी खेली और जवाबी हमला किया था बोनरी टीम की ओर से सुनील ने, मगर बोनरी टीम की ओर से बल्लेबाज रहे थे जो कि पिछले मुकाबले में अच्छी शुरुआत की थी विलास ने, मगर विलास आउट होने के बाद बोनरी टीम को लक्ष्य पार नहीं कर पाई और इस प्रतियोगिता से बाहर हुई है। तीसरा मुकाबला फिर एक बार शानदार और जानदार रहेगा, दोपहर का सत्र है क्योंकि 49 रनों का लक्ष्य बची भी 30 गेंदों के ऊपर, यानी कि 5 ओवर का मुकाबला। उससे पहले टॉस के लिए आमंत्रित करना चाहेंगे दो कप्तान जांभिवली और फणसीपाड़ा, दोनों आसपास की टीम है, तो आइए फणसीपाड़ा टीम के कप्तान, क्योंकि जांभिवली टीम के कप्तान यहां पर मौजूद है, तो आपको शीघ्र प्रस्थान करना है टॉस के लिए। आई काइंडली रिक्वेस्ट फॉर द कैप्टन प्लीज फॉर द टॉस। तो बिल्कुल टॉस के लिए हम आमंत्रित करना चाहेंगे कप्तान फणसीपाड़ा टीम के और जांभिवली टीम के, यहां पर कप्तान पहुंच चुका है। अगला मुकाबला बिग पॉइंट होगा दोस्तों, कहीं मत जाना, दर्शक आज बहुत संख्या में इस मैदान के ऊपर देखने को मिलेंगे क्योंकि आज छुट्टी का दिन है और आज शुक्रवार यानी कि MIDC छुट्टी, यानी कि आज दर्शक भारी संख्या में मिलेंगे। यहाँ पर आखिरी है मेगा फिनाले का, जय गोलोबा क्रिकेट टीम जांभिवली विपा आयोजित जांभिवली गांव चषक 2019 का पर्व। हर साल की तरह दोस्तों इस साल भी बड़े धूमधाम से इस प्रतियोगिता का आयोजन, इस साल भी बहुत मेहनत की आयोजन है और इस प्रतियोगिता को 4 चांद लगाने के लिए हमारे मान्यवर जिन्होंने भी काफी ढेर सारा सपोर्ट किया उन सभी का हम शुक्रिया अदा करते हैं। लेकर चलते मैदान के ऊपर, दो बड़े टीमों के बीच में यह मुकाबला देखने को मिलेगा। लक्ष्य 49 रन का, 30 गेंदे 49 रन, यानी कि रन और गेंदों के बीच में अंतर है।
19 का अंतर है। मुकाबला दोस्तों हाई वोल्टेज होगा। शिरवली टीम की बात करेंगे जिन्होंने अभी अभी पिछले हफ्ता में चैंपियनशिप पटकाई थी, बिल्कुल काफी कमाल की क्रिकेट दिखाई थी और वही सपना लेकर उनके समर्थक आज भी मैदान के ऊपर जुट चुके हैं। उनके साथ में वही बुलंद हौसले के साथ ये टीम उतरी मैदान के ऊपर, मगर क्या इनका सपना साकार हो पाएगा या फिर इस मैदान के ऊपर मुकाबला जांबलीपारा टीम जीत पाएगी, ये देखने वाली बात होगी। बांसीपारा टीम के कप्तान आइए, ज्यादा वक्त ना लें क्योंकि आज आखिरी डे है, आपको ज्यादा वक्त जाया नहीं करना है क्योंकि कल काफी देर हुई थी आखिरी मुकाबले के लिए। तो चलते मैदान के ऊपर, दोनों टीम को हम शुभकामनाएं देंगे। विश ऑल द बेस्ट बोथ द टीम, शो द क्वालिटी क्रिकेट, शो द गुड गेम। बिल्कुल दोनों टीम को शुभकामनाएं। गेंदबाज तैयार, बल्लेबाज तैयार, सलामी जोड़ी मैदान के ऊपर सागर और तुषार। तो गेंदबाज तैयार, विशाल गेम ऑन। पहली गेंद शानदार स्ट्रोक, स्वागत जरूर किया था और कमाल की कैच, वहां पर फील्डर मौजूद है प्रेमनाथ जिन्होंने पहला कैच लपका और पंसी पर जांबलीपारा टीम को पहला धक्का। बिल्कुल यहां पर पहली गेंद के ऊपर पहला झटका दिया, यानी कि यहां पर लेफ्ट हैंड बल्लेबाज मैदान के बाहर सागर हो चुके हैं जो कि उम्मीद के साथ मैदान पर उतरे थे, कप्तान ने भेजा था, मगर शुरुआत दमदार करना चाहते थे, पावर प्ले में बखूबी अच्छे स्ट्रोक के साथ शुरुआत करना चाहते थे, मगर कप्तान यहां पर शिरवली टीम के कप्तान की सराहना करनी चाहिए जिन्होंने फील्ड की रचना काफी अच्छी की थी। जिस तरह से गेंदबाजी हो उस तरह की फील्ड सजाई गई और पहली गेंद के ऊपर पहली सफलता पाने के बाद बालू हमेशा गेंदबाज ज्यादा ताकतवर होते हैं और अब आत्मविश्वास के साथ ये गेंदबाजी जरूर देखने को मिलेगी, मगर इस बार अभी भी संघर्ष जरूर देखने को मिलेगा क्योंकि पहला विकेट यदि पहले गेंद के ऊपर जाता है तो भी हमारे पास वो ताकत है इस लक्ष्य को पीछा करने के लिए, इस लक्ष्य को पार करने के लिए। अब बल्लेबाज पहुंच चुके मैदान के ऊपर, नो स्ट्राइक एंड पर स्वप्निल, स्ट्राइक एंड पर बल्लेबाज तुषार, ये जोड़ी मैदान के ऊपर है। तो गेंदबाज फिर एक बार तैयार, लेफ्ट एंड ओवर द विकेट, बेहतरीन गेंद, बिल्कुल यहां पर सराहना करनी चाहिए क्योंकि गेंद देखिए कैसे पड़ने के बाद आउटस्विंग हो रही है, हल्की सी स्विंग बालो देखने को मिले और बल्लेबाज ऑनसाइड की तरफ खेलना चाहता था, जानते हैं एक ही खिलाड़ी ऑनसाइड की तरफ है, एक आप देख सकते हैं बिल्कुल एक्स्ट्रा कवर के रीजन में एक खिलाड़ी तैनात किया गया, एक खिलाड़ी लॉन्ग ऑन बाउंड्री लाइन के ऊपर है, केवल दो खिलाड़ी बाउंड्री लाइन के ऊपर और इसका फायदा उठाया, मिड विकेट बाउंड्री लाइन के तरफ गेंद, वन बाउंस इनटू द फैंस फॉर फोर रन। जैसे मैंने पहले कहा था कि फील्ड की रचना हम देख सकते हैं, बिल्कुल केवल पावर प्ले का पहला ओवर है, आप दो ही खिलाड़ी बाउंड्री लाइन के ऊपर खड़े कर सकते हैं, अब फील्डिंग भी थोड़ी परिवर्तन बदल चुका है, डीप मिड विकेट के ऊपर खिलाड़ी लाया गया, उसके बाद में एक खिलाड़ी लॉन्ग ऑफ के लाया गया, यानी कि फील्डिंग में परिवर्तन, जैसे ही चौकाया इस बार सामने की तरफ लॉन्ग ऑन की तरफ या तीबी गेंद, जब तक गेंद को फील करे फेंक करे मौका बना रन लेने का। कभी कभी अपनी ग्रामीण खिलाड़ियों की एक पहचान होती है, जहां गेंद जाती है वहां खिलाड़ी तैनात करते हैं, अब ये खिलाड़ी यहां होता तो जरूर कैच होने की संभावना बनती, मगर कप्तान की सोच अलग थी, गेंदबाज की सोच अलग थी, मिले दो रन यहां पर जांबलीपारा टीम को। सामने खेला गैप है और कमाल की स्ट्रोक और एक शानदार चौका बल्लेबाज तुषार के बल्ले से। लक्ष्य मैंने कहा था कि 49 रन का लक्ष्य है, प्रति बात करेंगे तो प्रति ओवर 9.80 की औसत, यानी कि तकरीबन 10 की औसत तय करनी है और अब तक टीम का टोटल बन चुका है 10 रन एक विकेट के नुकसान पर। तो सन्माननीय हमारे सचिन पाटिल साहब नगर सेवक, जिनकी तरफ से यदि जांबलीपारा टीम जीती है
तो यहां से 2000 रुपए का इनाम ना ऐलान हो चुका है। आज उनका एटीएम बंडर खुला हो चुका है, बिल्कुल हम तहे दिल से उनका स्वागत करेंगे, जिनकी तरफ से दोस्तों इस प्रतियोगिता को 51,000 रुपए का डोनेशन दिया गया। और सम्मानीय सचिन दादा पाटिल, उनका हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं। पहला मुकाबले के लिए यहाँ पर 2000 आए थे, इस मुकाबले में यानी कि यहाँ पर जाम्बिली पाड़ा मुकाबला जीती है, तो सचिन पाटिल साहब जिनकी तरफ से 2000 रुपए का इनाम। बिल्कुल बालू, यहाँ पर पहला ओवर का खेल समाप्त हुआ, टीम की टोटल की बात करेंगे, टोटल स्कोर पहुंच चुका है 11 के ऊपर, जीतने के लिए लक्ष्य 49 रनों का। और तब तक हम जाएंगे कमेंट्री बॉक्स में, अगले मुकाबले का टॉस होगा और टॉस करने के लिए बालू पटेल रेडी है। तो अरुण पटेल साहब, मैं विनंती करते अपने शुभ असते नाणेफेक करायची। अच्छा दिवस अपन येतोय पहिल्या फेरीतील शेवटचा सामना, जांभिली गाव विपक्ष फांसीवाड़ा, दोन बलाढ्य संघ एकमेकांसमोर अपन बेहतर या वेळेला खेळताना दिसणार आहेत। अरुण पटेल साहेबांना विनंती करतो आपल्या शुभहस्ते नाणेफेक करा। चला फांसीवाड़ा संघाचे संघनायक, तो अरुण पटेल साहेबांना विनंती करतो आपण नाणेफेक करायची। अरुण पटेल यांच्या शुभहस्ते डॅशिंग पर्सनॅलिटी, तर नाणेफेकी जिंकली फांसीवाड़ा संघाने, तर काय निर्णय असणार आहे आपला? क्षेत्ररक्षण स्वीकारलंय तर जास्त काही विचार नाही, आयोजनाबद्दल आपलं काय म्हणणं असणार आहे? खूपच सुंदर आयोजन आहे, यावर्षी पण जास्तच केलेलं आहे, मागच्या वर्षी थोडं कमी होतं पण यावर्षी जास्तच आहे, आणि आम्ही त्यानं जास्तीत जास्त 50-40 रोखू शकतो। 50-55 रोखाल तर आपण तर जांभिली गाव आपण पहिले तर आपण या स्पर्धेचे आयोजक करते यजमान आहात, तर आपण पाहुणे संघाला किती धावापर्यंत रोखाल? आम्ही यांना 50 धावापर्यंत रोखू। 50 धावापर्यंत आपण म्हणजे तुमच्याकडे फलंदाजी खूप चांगली आहे, त्या खेळपट्टीचा देखील तुम्हाला अभ्यास आहे, या आयोजनाबद्दल आपलं काय म्हणणं असं? कारण स्वतः आयोजक करते आहात तुम्ही। आयोजन तर आम्हीच केलं, मस्त केलेलं आहे, यावर्षी जास्त इंटरेस्ट घेतला आमच्या मुलाही। तर नक्की दोन्ही संघाला बेस्ट ऑफ लक, जाऊया कॉमेंट्री बॉक्समध्ये सज्जत योगेश मडवी, धन्यवाद। तो चलते मैदान के ऊपर, लक्ष्य रखा 49 रनों कर, अब तक टीम की बात करेंगे तो पहले गेंद में विकेट आने के बाद के आत्मविश्वास के साथ बल्लेबाजी की है, टोटल स्कोर पूछ चुका है 15 के ऊपर, जीतने के लिए 34 रन की आवश्यकता, एक एक रन एक एक बॉल दोनों टीम के लिए महत्वपूर्ण है, और ऐसे समय में कमाल का मुकाबला देखने को मिल रहा है, दर्शक अभी भी इस मुकाबले को एंजॉय कर रहे हैं। कार्पेट ड्राइव, शानदार स्ट्रोक, जाती भी लॉन्ग ऑफ की तरफ, एक से ज्यादा कुछ नहीं है, क्योंकि यही करना होगा सीरियल टीम को, जो पिछले हफ्ता में चैंपियन बने थे वही सपना दोहराना होगा, यह सपना आपको साकार करना है, तो मैदान के ऊपर अच्छा क्रिकेट दिखाना होगा, अच्छी गेंदबाजी अच्छी फील्डिंग ये मुकाबले को जीत दिला सकते हैं, मगर उनके सामने जांभिली पाड़ा टीम बुलंद हौसले के साथ मैदान के ऊपर उतरी है। 49 का टारगेट था, 16 रन बन चुके, 33 की आवश्यकता, सेकेंड पावर प्ले जिसमें 3 खिलाड़ी बाउंड्री लाइन के ऊपर है, ये देखिए स्विच आउट, बिल्कुल यहां पर पैडल स्विप करना चाहते थे फाइन लेग की तरफ, मगर गेंद अच्छी पड़ी और इसके बाद डॉट बॉल की समाप्ति। एक खिलाड़ी आप देख सकते हैं मिड विकेट स्क्वायर लेग बाउंड्री लाइन के ऊपर है, एक खिलाड़ी आप देख सकते हैं लॉन्ग ऑन लॉन्ग ऑफ, ये 3 खिलाड़ी बाउंड्री लाइन के ऊपर है, उसके बाद 30 गज के अंदर खिलाड़ी मौजूद, इस बार शॉर्टर मैन बीट किया, खराब फील्डिंग, मिस फील्ड इज देयर, जब तक गेंद को रोके तब तक मौका बना 2 रन लेने का। सिरूर टीम, आपको मुकाबला जीतना है, आपकी फील्डिंग बेहतर होनी चाहिए, आपका क्रिकेट अच्छा होना चाहिए, क्योंकि लक्ष्य इतना बड़ा नहीं है जो आप सोच रहे मैदान के ऊपर, क्योंकि 49 रन इस पिच के ऊपर इस मैदान के ऊपर सेफ नहीं है, इसलिए आपको एक एक रन बचानी है, तो आपको हाई स्टैंडर्ड फील्डिंग दिखानी होगी। टीम का टोटल धीरे धीरे पहुंचता हुआ 18 के ऊपर, जीतने के लिए अभी भी 31 रन की आवश्यकता, जीत हमेशा उनकी होती है जो अच्छी मेहनत करते हैं, जो कामयाबी हासिल करेंगे। बिल्कुल यहां पर अब तक एक विकेट के नुकसान पर 18 रन, जो कि पहले गेंद के ऊपर विकेट चटकाने के बाद यहां से ये देखिए इसको बिल्कुल स्कोप कर, यहां पर स्वीट शॉट खेलना चाहते थे, 1 रन जरूर मिला, 1 रन के साथ टीम का टोटल पहुंचा 2 ओवर के बाद 19 के ऊपर, भले अभी भी 30 रन की जरूरत है, बची भी 3 ओवर में। नक्कीच योगेश पाटील इथे मात्र पारितोषिक आले अतिश पाटील यांच्याकडून, जर आपण जांभिली पाडा संघ जर विजय ठरला तर 2100 रुपयाचं पारितोषिक असणार आहे। डीजे
मेरे रेविन का नाम, मेरे पायल का नाम, मेरे रेविन का नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम, खुशी से रख लो नाम रे बाबा, खुशी से रख लो नाम। देवी बेटी है कारला डोंगर में, जय माँ एक वीरा देवी बैठी है कारला डोंगर में, उसके दरबार से जीतने के लिए 30 रनों की आवश्यकता। मैदान के ऊपर है बच्ची बेटी, 18 गेंदे 30 रन, अभी भी संघर्ष जारी है मैदान के ऊपर, मगर समस्याओं से मत डरो, वो आपको तोड़ने नहीं बल्कि मजबूत बनाने आती है। क्या इस बार मुकाबला बेहतरीन देखने को मिलेगा, दर्शक अभी भी दिल थाम कर बैठे हैं, इस मुकाबले को देख रहे हैं, मगर ये ओवर बहुत ही इंपॉर्टेंट दोनों टीम के लिए। यदि गेंदबाजी अच्छी हुई तो इस मैदान के ऊपर सिरेलू टीम कमबैक मिलाएगी, और बिल्कुल यहाँ पर बल्लेबाजी अच्छी होती है तो मुकाबले में फिर एक बार मजबूती पाएंगे मैदान के ऊपर जांबुलीपाड़ा टीम। जांबुलीपाड़ा बनाम सिरेवली के बीच, यानी कि एक ही विभाग के एक ही एरिया की दो बड़ी टीमें मैदान के ऊपर है। दोपहर की कड़ी धूप में दो टीमों के बीच घमासान युद्ध, एक तरफ जाबाज तो दूसरी तरफ जिगरबाज। स्कूप खेला दीरक रत्न दिलशान का, यह फेवरेट स्ट्रोक है और कामयाबी हासिल की फाइन लेग बाउंड्री लाइन के बाहर, ये खूबसूरत चौका। वही है जिंदा जिनकी आस जिंदा है, वही है जिंदा जिनकी प्यास जिंदा है, श्वास लेने का नाम ही जिंदगी नहीं, जिंदा वही है जिसका विश्वास जिंदा है। क्या विश्वास के साथ स्ट्रोक देखने को मिला था, तिलक रत्न दिलशान जिनका फेवरेट स्ट्रोक है, और उस स्ट्रोक को कन्वर्ट किया, बखूबी में कामयाबी मिली, और इस बार रिवर्स खेलने की कोशिश, यानी कि हम देख सकते हैं यहाँ पर लगातार अलग कोशिश में टीम का टोटल पहुंच चुका है इस समय 23 के ऊपर 23 रन, तो जीतने के लिए अभी भी 49 रनों का लक्ष्य रखा था, तो इसी दरमियान अभी भी 26 रनों की आवश्यकता मैदान के ऊपर है। बच्ची भी गेंदों के ऊपर, यानी कि इस समय 16 गेंदे 26 का समीकरण मैदान के ऊपर। फिर एक बार स्कूप खेलना चाहते थे, लगातार कामयाबी हासिल कर नहीं पा रहे हैं, मगर गलतियां देखने को मिली, मौका बना था यहां से रन आउट लेने का और मौके को छोड़ा, रन मिली यहां से जांबुलीपाड़ा टीम को और टोटल स्कोर पहुंचा 24 के ऊपर। 15 गेंदों में 24 रन बन चुके, 15 गेंदों में अब 25 रन की आवश्यकता। बालू सामना अभी भी बराबरी पर है, क्योंकि 25 रन अभी भी आधा रास्ता पार नहीं किया है, तो अब आधा रास्ता 25 रन यानी कि 15 गेंद में पार करना है। आधे ओवर हो चुके हैं, यानी कि 15 गेंदे हो चुके हैं जिसमें बने केवल 24 रन, मगर अब रास्ता यहां से कठिन होगा क्योंकि पावर प्ले समाप्त हो चुकी है, यहां से अब तगड़ी बल्लेबाजी जरूर करनी पड़ेगी इस समय जांबुलीपाड़ा टीम के बल्लेबाजों को। सामने बल्लेबाज हम बात करेंगे, सागर आउट होने के बाद तुषार और स्वप्निल बल्लेबाजी कर रहे हैं, सेकेंड पर बल्लेबाज है तुषार। ओवर पिच गेंद थी, ताकत का इस्तेमाल किया भरपूर और गेंद को फेंक दिया हमारे कमेंट्री बॉक्स के सामने, गेंद जाती हुई वाइड लॉन्ग ऑन बाउंड्री लाइन के बाहर 6 रन। थैंक यू टू से 3 चौके और 1 छक्के के सहायता से बल्लेबाजी करे मैदान के ऊपर, अपने टीम को मजबूती दिलाने के लिए। टीम का टोटल पहुंचा 30 के ऊपर, अभी भी 19 रन की आवश्यकता। हर चक्के के लिए 500 रुपए के इनाम, हमारे सचिन दादा पाटिल नगर सेवक जिनकी तरफ से हर चक्के के लिए 500 रुपए का इनाम। मिड विकेट की तरफ गेंद को खेला, 1 रन जरूर पूरा किया और ये गुस्सा की ये नादानी बल्लेबाज होता हुआ रन आउट स्वप्निल बैक टू द पवेलियन।
तो बालू रेनाउट के शर्ट का जरूरत थी क्या, ऐसा सवाल पूछा जा रहा है, मगर इस बार जरूरत नहीं थी क्योंकि स्वप्निल भी अच्छा क्रिकेट खेल रहे थे मैदान के ऊपर, सिंगल डबल के साथ साइक रोटेट कर रहे थे, जब जरूरत थी चौका भी लगाया था उन्होंने और इस समय आउट हो चुका है। तो टीम का टोटल पहुंचा है 31 के ऊपर। सामने की तरफ बिल्कुल स्ट्रांग शॉट मैक्सिमम डीप मिड विकेट बाउंड लाइन के ऊपर से 6 रन। तीन ओवर का खेल समाप्त हो चुका है, टीम का टोटल पहुंचा 37 के ऊपर, जीतने के लिए 12 गेंद और 12 का समीकरण। बालू मुकाबले में जान आ चुकी है, मुकाबला एक तरफ अब जरूर देखने को मिलेगा क्योंकि तुषार जो बल्लेबाजी कर रहा है 2 छक्के 3 चौके के सहायता से बल्लेबाजी कर रहा है मैदान के ऊपर, बिल्कुल शानदार बल्लेबाजी जिन्होंने की थी, बिल्कुल स्वप्निल को रनआउट करने के बाद जिस तरह से उन्होंने बल्लेबाजी की, कमाल की बल्लेबाजी, आत्मविश्वास के साथ 31 रन की पारी, यानी कि 37 में से 31 रन बनाए तुषार ने, अभी भी मैदान के ऊपर खेल रहा है। तो बिल्कुल जीतने के लिए 12 गेंदे 12 की आवश्यकता, सेकंड पर बल्लेबाज है विश्वास विशाल, बिल्कुल यहां पर बल्लेबाज सेकंड के ऊपर, अच्छी स्ट्रोक बिल्कुल खेला सामने की तरफ मिड विकेट की तरफ स्क्वायर लेग की तरफ, यहां पर खराब फील्डिंग, सीरियली टीम मुकाबला नहीं जीत पाएगी क्योंकि समय अब बदल चुका है, जरूरत थी 12 गेंदे 12 की और अब इस बार चौका चौवा, टीम का टोटल 41 के ऊपर, केवल 8 रन की आवश्यकता। जरूर देखने को मिली और एक एक रन आपको बचाना था मगर बचा नहीं पा रहे हैं, रन मिलते हुए और ये देखिए बैठी स्ट्रोक, घुटने टेक, तमाशा देख, और एक शानदार चौका बल्लेबाज विशाल के बल्ले से। तो बिल्कुल यहाँ पर चौबे के साथ मुकाबला एक तरफा होता हुआ नजर आ रहा है, मैंने पहले कहा था आप जब गलती करोगे तो उसका नुकसान पूरे टीम को भुगतना पड़ेगा, और इस समय मुकाबला जीत की ओर बढ़ते हुए क्योंकि बची हुई 9 गेंदे, अब केवल 3 रन की आवश्यकता, 3 गेंद में 9 रन आ चुके हैं, अब जीतने के लिए केवल जरूरत है 3 रनों की, टीम का टोटल पहुंचा 46 के ऊपर, तो 3 रन बची हुई 9 गेंदों के ऊपर बनाने हैं बल्लेबाज तुषार, एक तरफ 31 रन की पारी खेलकर मैदान के ऊपर अभी भी डटे हैं।
अच्छी गेंद सामने खेला, बैक टू द बॉलर, रन नहीं मिलेगा, मगर आठ गेंद है, केवल तीन रन की आवश्यकता। तुषार भी जानते हैं कि सिंगल डबल से भी मुकाबला हम फिनिश कर सकते हैं, मगर क्या तुषार ने आज कमाल की पारी खेली मैदान के ऊपर। तीन चौवे दो छक्के के सहायता से 31 रन की पारी जिन्होंने अब तक खेली मैदान के ऊपर, जीत की कगार पर खड़ी है। सामने खेला, गेंद जाती हुई लॉन्ग ऑन बाउंड्री लाइन की तरफ, जीत अब जांबिलीपाड़ा टीम के दरवाजे पर दस्तक दे रही है, तो हार की कगार पर खड़ी है सिरिवली क्रिकेट टीम, जिनके सामने बिल्कुल लक्ष्य रखा था 49 रनों का, वो लक्ष्य का पीछा करते हुए अब तक पहुंची है 47 के ऊपर, तो केवल दो रन दूर। क्रॉस द लाइन खेलना चाहते थे, पढ़ने के बाद लक्ष्य के बाहर, अतिरिक्त रन सामना हुआ, इस समय बराबरी, स्कोर बराबरी पर हो चुका है, एक रन की आवश्यकता। मुकाबला पूरी तरह से जांबिवली फॉर टीम के पक्ष में झुकता हुआ। लास्ट गेंद, बड़ी शोक और बड़े छक्के के साथ फिनिश किया मैच को, मुकाबला जीता मैदान के ऊपर जांबिवली पर टीम ने। जबरदस्त बैटिंग दोनों बल्लेबाजों की सराहना करना चाहूंगा, खासतौर पर तुषार जिन्होंने 32 रन की पारी खेली, विशाल जिन्होंने यहां से बात करेंगे तो 15 रन की पारी खेली, तो बिल्कुल